Welcome students. Today we are going to start our new topic, that is applications of CFT to square planar complexes or the crystal field splitting of d orbitals in square planar complexes. तर याआधी आपण ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेस आणि जे टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेस याबद्दलची जी क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग होती किंवा त्याची CFC, हाऊ टू कॅल्क्युलेट दॅट CFC फॉर द टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेस अँड द ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेस. तर ह्या दोघंही जॉमेट्रीजबद्दल आपण आतापर्यंत डिस्कस केलं आहे की ऑक्टाहेड्रल आणि टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेसची जॉमेट्री कशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेट करू शकतो किंवा त्याची क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग नेमकी कशी आहे ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेसची किंवा टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेसची. लास्ट लेक्चरला आपण टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेसची जी CFC आहे ती कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायची किंवा त्याची मॅग्नेटिक मोमेंट कशी कॅल्क्युलेट करायची तर हे डिस्कस केलं. तर आज आपला या चॅप्टरचा शेवटचा टॉपिक जो आहे तो बाकी आहे, जो आहे क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग ऑफ डी ऑर्बिटल्स इन स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस ऑर द स्क्वेअर प्लेनर फील्ड. तर स्क्वेअर प्लेनर जॉमेट्रीची जी क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग कशी आहे डी ऑर्बिटल्सची तर ते आज आपण डिस्कस करणार आहोत. सो द स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री, we know that the coordination number 4 having two types of geometry. First one is tetrahedral geometry and another is square planar geometry, and the coordination number 6 having only octahedral geometry. So coordination number 6 having octahedral geometry we already discussed. Then in coordination number 4 having tetrahedral geometry also we discussed in last lectures. Now the second geometry for the coordination number 4 is square planar geometry. So this is आपण स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री सुद्धा याआधी डिस्कस केलेली आहे, त्यामुळे आपल्याला एक प्राथमिक जो आहे तो अंदाज आहे स्क्वेअर प्लेनर जॉमेट्रीबद्दल की स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री कशा पद्धतीने असते किंवा त्याच्यात जे चारही ज्या लिगॅंड्स असतात त्या कशा पद्धतीने प्रेझेंट असतात. मग इफ द टू लिगॅंड्स ऑफ ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेस are completely removed from the z axis. So this is हा सिंपल. तुम्ही जर आपण ऑक्टाहेड्रल पकडला, ऑक्टाहेड्रलमध्ये ह्या चारही लिगॅंड्स, ही पाचवी आणि ही सहावी लिगॅंड्स, तर ज्या दोन लिगॅंड्स आहेत सहा लिगॅंड्समधल्या ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्समधला की सहा, जस्ट कन्सिडर करा की हा ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स आहे, इथे टोटल सहा ज्या आहेत त्या लिगॅंड्स आहेत. तर ह्या सहा लिगॅंड्समध्ये आपल्याला तीन वेगवेगळे ॲक्सिस आहे, एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस आणि झेड ॲक्सिस. तर या सहाही लिगॅंडमधल्या आपण जर दोन लिगॅंड्स ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्समधल्या कम्प्लिटली रिमूव्ह केल्या फ्रॉम द झेड ॲक्सिस. सो दिस इज झेड ॲक्सिस. तर या झेड ॲक्सिसचे आपण दोघंही लिगॅंड्स जर आपण रिमूव्ह केल्या तर या दोघंही लिगॅंड्स रिमूव्ह झाल्यावर आपल्याकडे फक्त हा टेट्रागोना प्रेझेंट असतो. तर हा टेट्रागोनली डिस्टॉर्टेड जी ऑक्टाहेड्रल शेप असतो इट बिकम्स स्क्वेअर प्लेनर विच इज 4 कोऑर्डिनेटेड कॉम्प्लेक्स. परत एकदा की ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला माहिती की टोटल 6 लिगॅंड्स प्रेझेंट असतात, चारही कॉर्नर्सला 4 आणि एक जी आहे ती अबो आणि सेकंड आहे ती बिलो. तर मग स्क्वेअर प्लेनर म्हणजे नेमकं काय की हा ज्या ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्समधला जो झेड ॲक्सिस आहे तर झेड ॲक्सिस आणि हा एक झेड ॲक्सिस. तर या झेड ॲक्सिसमधल्या दोघंही लिगॅंड जर आपण कम्प्लिटली रिमूव्ह केल्या तर आपल्याला त्याच्यापासून या दोघंही लिगॅंड रिमूव्ह केल्यानंतर आपल्याला हे जे राऊंड केलेले आहेत बघा, 1 2 3 4 असा टेट्रागोनली डिस्टॉर्टेड शेप आपल्याला बघायला मिळतो, जो की स्क्वेअर प्लेनरचा शेप असतो, जो की 4 कोऑर्डिनेटेड कॉम्प्लेक्स असतो. तर हा जो कॉम्प्लेक्स असतो याला आपण स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्स असं म्हणत असतो. दस द 4 लिगॅंड्स अप्रोच टू द सेंट्रल मेटल आयन फ्रॉम द कॉर्नर्स ऑफ द स्क्वेअर इन XY प्लेन अलॉंग द एक्स अँड वाय ॲक्सिस. तर हे जे चारही ज्या लिगॅंड्स आहेत त्या सेंट्रल मेटल ॲटमकडे कुठून अप्रोच करतायत, एक्स आणि वाय ॲक्सिस. वाय ॲक्सिस इथे एक लिगॅंड, एक इथे लिगॅंड, आणि एक्स ॲक्सिसला इकडे एक लिगॅंड, इकडे एक लिगॅंड. झेड ॲक्सिस आपण रिमूव्ह केलेले आहेत. तर मग हा जो आपला स्क्वेअर प्लेनर आहे त्याच्यात आपल्याला दोनच ॲक्सिसने आपल्याला जे चारही कॉर्नर्स आहेत तिथे सेंट्रल मेटल ॲटमला लिगॅंड जे आहे ते अप्रोच करत असतात. अँड इट गिव्स स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस विच हॅज all 4 metal ligand bond distance are same shown in figure. So this is figure for square planar complexes. मी जस्ट तुम्हाला एक इमॅजिन करण्यासाठी आधी ऑक्टाहेड्रल सांगितला की पण पुढे जाऊन हे जे राऊंड केलेले आहेत हा फक्त तुमचा ॲक्सिस आहे, झेड ॲक्सिस, एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. पण हे जे राऊंड केले चारही कॉर्नर्सला तर ते तुमचे लिगॅंड्स प्रेझेंट आहेत आणि त्याचे टेट्रागोनली
डिस्टॉर्टेड ज्या चारही लिगँड्स आहेत त्या चार कॉर्नर्सला आहेत, त्या एक्स आणि वाय ॲक्सिसला अप्रोच करतायत आणि ते चारही ज्या लिगँड्स आहेत त्याचा मेटल आणि लिगँडचा जो बॉन्ड डिस्टन्स आहे तो चारही मधला सेम आहे. तर याला आपण स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री असं म्हणत असतो. तर आता त्याच्यात नेमकी स्प्लिटिंग कशी होती स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेसमध्ये आपण ते बघूया की द स्प्लिटिंग ऑफ डी ऑर्बिटल्स इन स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस. सो द ट्रान्स लिगँड इन ऑक्टायडल कॉम्प्लेक्सेस इज कम्प्लिटली रिमूव्ड फ्रॉम झेड अँड मायनस झेड ॲक्सिस गिव्ह स्क्वेअर प्लेनर. जे मगाशी म्हटलोच तेच की जे ट्रान्स लिगँड असतात ऑक्टायडल कॉम्प्लेक्सेसमधल्या ते आपण कम्प्लिटली रिमूव्ह केला. एक्स झेड ॲक्सिसच्या प्लस झेड आणि मायनस झेड ॲक्सिसमध्ये दोन लिगँड, त्याच्यापासून आपल्याला स्क्वेअर प्लेनर जी आहे ती जॉमेट्री मिळाली किंवा स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्स मिळाला. सो इन स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री द एनर्जीज ऑफ डी झेड स्क्वेअर डी वाय झेड आणि डी एक्स झेड ऑर्बिटल्स फर्दर डिक्रीजेस while those of dxy and dxy square orbital further increases. आणि झेड ऑर्बिटलचे आपण दोघंही लिगँड रिमूव्ह केल्यामुळे जे ॲक्सिस येत आहेत की आपल्याला माहिती 5 ऑर्बिटल आहेत, डी एक्स झेड, डी वाय झेड, डी एक्स वाय, डी एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर आणि डी झेड स्क्वेअर हे डीचे 5 ऑर्बिटल्स आहेत. सो त्याच्यातला डी एक्स वाय डी म्हणजे 3 ॲक्सिस आपले की एक्स वाय झेड. तर झेड ॲक्सिसचे आपण दोघंही लिगँड्स रिमूव्ह केल्या. मग त्याच्यात झेड जिथे जिथे येतोय आपल्या जे पाचही जे ऑर्बिटल्स आहेत की जो पहिला आहे डी एक्स झेड, त्यानंतर डी वाय झेड, डी एक्स झेड, डी वाय झेड आणि डी झेड स्क्वेअर या तिघही ऑर्बिटल्समध्ये झेड जो आहे तो प्रेझेंट आहे. बघा झेड प्रेझेंट आहे, इथे झेड स्क्वेअर आहे, इथे डी वाय झेड आणि इथे डी एक्स झेड. तर याची जी एनर्जी आहे ती फर्दर डिक्रीज होणार आहे. का डिक्रीज होणार आहे की आपण एक्स ऑर्बिटल किंवा एक्स ॲक्सिसवर झेड जो ॲक्सिस होता त्या ॲक्सिसवर आपण कुठलीही लिगँड जी आहे ती प्रेझेंट नाही आहे, तिथली लिगँड आपण रिमूव्ह केली. त्याच्यामुळे स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्समध्ये झेड ॲक्सिसवर कुठलीही लिगँड प्रेझेंट नसल्यामुळे तिथली जी एनर्जी जी होणार आहे ती डिक्रीज होणार आहे ॲज कम्पेअर टू अदर ऑर्बिटल्स. So the dz square, dyz and dxz orbitals further decreases that energy while those of dxy and dx square minus y square. तर टोटल 5 मधले हे तिघांमध्ये तुमचा z प्रेझेंट आहे आणि उरलेले दोन कुठल्या ऑर्बिटल्स की एक आहे dxy, याच्यात कुठलाही z प्रेझेंट नाही आहे, आणि सेकंड आहे dx स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. तर ह्या दोघंही ऑर्बिटल्सची जी एनर्जी आहे ती ऑलवेज इन्क्रीज होणार आहे. सो लक्षात येतं ना झेडची एनर्जी डिक्रीज झाली का, तर झेडवर आपली लिगँड प्रेझेंट नाही आहे, लिगँड अप्रोच होते थ्रू एक्स आणि वाय ॲक्सिस, त्याच्यामुळे एक्स डी एक्स वाय आणि डी एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर ऑर्बिटल्सची जी एनर्जी आहे ती इन्क्रीज होते. सो द स्प्लिटिंग ऑफ डी ऑर्बिटल्स इन स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस रिप्रेझेंटेड इन द फॉलोइंग फिगर. सो हिअर द crystal field splitting or the splitting of d orbitals in square planar complexes, which will be represented in this figure. So before that, the relative energy order between the various splitted d orbitals in square planar complexes in certain increasing order of energy of atomic orbitals like this. तर आपण आता जस्ट बघितलं की डी झेड स्क्वेअर, डी एक्स झेड आणि डी वाय झेड यांची एनर्जी जी आहे ती लेस आहे किंवा डिक्रीज होते, आणि डी एक्स वाय आणि डी एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर यांची एनर्जी जी आहे ती आहे इन्क्रीज होते. मग त्या सगळ्यांची एक ऑर्डर जी आहे ती आपल्याला बघायला मिळाली की ती ऑर्डर कशी आहे, तर ती अशा पद्धतीने की जो पहिला ऑर्बिटल आहे तो डी झेड स्क्वेअर असल्यामुळे याची एनर्जी अतिशय कमी असणार आहे, कारण याच्यात एक्स सी नाही आणि वाय ए नाही, फक्त डी झेड स्क्वेअर असल्यामुळे आपले झेड ॲक्सिसला कुठलीही लिगँड प्रेझेंट नसल्यामुळे याची एनर्जी ही जी आहे ती सगळ्यात लेस असणार आहे. त्यानंतर डी वाय झेड आणि डी एक्स झेडची सेम असणार आहे, कारण आपले लिगँड एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला आहे. दोघांमध्ये एकामध्ये एक्स आहे, एकामध्ये वाय आहे, दोघांमध्ये झेड प्रेझेंट आहे, तो दोघांची एनर्जी जी आहे ती सेम असणार आहे. त्यानंतर जो डी एक्स वाय आहे त्याची एनर्जी याच दोघांपेक्षा जास्त असणार आहे, बिकॉज नो झेड इज प्रेझेंट इन डी एक्स वाय. So it will be always higher energy, and the dx square minus y square having highest energy
in all 4 orbitals, that is because of x square and minus y square. दोघंही x आणि y आहे, दोघांवर स्क्वेअर असल्यामुळे त्याची जी किंवा त्याची लिगँडकडे अप्रोच होण्यासाठी मोर रिपल्शन आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे त्याची एनर्जी जी आहे ती हायेस्ट असणार आहे दॅन डी एक्स वाय. and dxy is greater than the dyz is equal to dxz and the dyz dxz is greater than the dz square. तर अशा पद्धतीने त्याची ऑर्डर जी आहे ती दिलेली आहे. सो आणि ही आपल्या फिगरमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे कशा पद्धतीने ती ऑर्डर दिलेली आहे. सो इट हॅज बीन कन्फर्म फ्रॉम स्पेक्ट्रोस्कोपिक डाटा फॉर D8 कन्फिग्युरेशन. तर हे कशावरून त्यांनी कन्फर्म केलं आहे की त्यांनी स्पेक्ट्रोस्कोपीचा जो डाटा आहे तो मागवला D8 कन्फिग्युरेशनसाठी, की D8 कन्फिग्युरेशनचा एक कॉम्प्लेक्स घेतला, D8 कन्फिग्युरेशन असलेल्या मेटलसोबत एक कॉम्प्लेक्स बनवला आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये मग त्याची स्प्लिटिंग बघितली आणि त्याचा जो स्पेक्ट्रोस्कोपिक डाटा मिळाला त्याच्यावरून मग यांनी असं कन्फर्म केलं की त्याची जी ऑर्डर आहे ती अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळाली. मग हे फक्त लक्षात ठेवण्यासाठी कसं ठेवायचं की dx² मायनस वाय स्क्वेअर असल्यामुळे हायेस्ट एनर्जी दॅन dxy आणि dz² ची ऑलवेज लेस एनर्जी बिकॉज z axis having no ligand, so that's why it will be lower and dx² minus y² is higher. Now the extent of splitting of d orbitals in square planar complexes depend on the nature of the central metal ion complexes and the ligand. तर मग ही स्प्लिटिंग ऑफ डी ऑर्बिटल्स इन स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस कशावर डिपेंड करते, तर त्या सेंट्रल मेटल ॲटम्सचं जे नेचर आहे आणि लिगँडचं जे नेचर आहे तर त्याच्यावर आपल्याली क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग जी आहे स्क्वेअर प्लॅनरमधली ती डिपेंडंट असते. सो द क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग इन केस ऑफ स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस इज इंडिकेटेड बाय डेल्टा एस पी. ज्या पद्धतीने ऑक्टाहेड्रलची डेल्टा ऑक्टाने आपण रिप्रेझेंट करत होतो, त्यानंतर डेल्टा टी टेट्राहेड्रलसाठी रिप्रेझेंट करत होतो, तशाच पद्धतीने डेल्टा एस पी इज फॉर डेल्टा स्क्वेअर प्लेनर और द स्प्लिटिंग फॉर डेल्टा स्क्वेअर प्लेनर. तर ते आपण डेल्टा एस पीने डिनोट करत असतो. त्याची क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग अशा पद्धतीची आहे, ही सिम्पल फ्री मेटल स्टेटमध्ये अशा पद्धतीने ऑर्बिटल्स, त्यानंतर मग त्याला फार फील्ड लावल्यानंतर त्याचा थोडासा त्याच्यात आपल्याला स्प्लिटिंग बघायला मिळाली आणि आपल्याला इथे स्पेरिकल ऑक्टाहेड्रल फील्ड बघायला मिळाली आणि याच्यापासून नंतर मग ऑक्टाहेड्रल्स आपली स्क्वेअर प्लॅनर जी स्प्लिटिंग आहे ती अशा पद्धतीने बघायला मिळाली की dz² हॅविंग लोअर एनर्जी दॅन dxz dyz, देन dxy हॅविंग हायर एनर्जी and the dx² minus y² having higher energy than dxy. So this is order dz² then dxy dxz dyz then dxy and last one is dx² minus y². So this is figure for crystal field splitting of d orbitals in square planar complexes. तर अशा पद्धतीने याची क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग आपण बघू शकतो की अशा पद्धतीची स्प्लिटिंग आपल्याला बघायला मिळते स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्ससाठी. तर अतिशय इम्पॉर्टंट आहे, विचारू शकतात स्प्लिटिंग ऑफ स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस. तर मग पुढे जाऊन द स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस आर रेअर ॲज कम्पेअर्ड टू ऑक्टाहेड्रल अँड टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेस ड्यू टू लार्जर 10 DQ व्हॅल्यू. तर जे स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस आहेत ते अतिशय रेअर आपल्याला बघायला मिळतात ॲज कम्पेअर टू ऑक्टाहेड्रल आणि टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेसपेक्षा स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस अतिशय रेअर असतात. दिस इज बिकॉज वी नो दॅट द स्क्वेअर प्लॅनर हॅविंग लार्जर व्हॅल्यू फॉर 10 DQ or the square planar having higher 10 DQ value than delta octa and then delta tetrahedral. So that's why the square planar complexes are rare complexes. Then the second point is all known square planar complexes are diamagnetic because highest energy is dx² minus y² orbital is destabilized and pairing in dxy orbital is favorable than the placing unpaired electrons in dx² minus y² ऑर्बिटल्स. तर काय जे ऑल नोन स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस आहेत ते सगळे डायमॅग्नेटिक इन नेचर असतात. डायमॅग्नेटिक म्हणजे ज्याच्यात पेअरिंग आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यात अनपेअर इलेक्ट्रॉन ॲबसेंट असतात त्याला आपण डायमॅग्नेटिक आणि पॅरामॅग्नेटिक. तर ह्या त्या दोन कॉन्सेप्ट आहेत ते आपल्याला माहिती आहेत. तर मग स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस आर
डायमॅग्नेटिक. दिस इज बिकॉज हायेस्ट एनर्जी जो आहे dx² - y² ऑर्बिटल्स, तर तो डिस्टॅबिलाइज होतो आणि तो डिस्टॅबिलाइज असल्यामुळे जी पेरिंग जी आहे ती dxy ऑर्बिटल्समध्ये त्या फेवरेबल करते दॅन द प्लेसिंग अनपेअर इलेक्ट्रॉन्स इन dx² - y². म्हणजे ज्या पद्धतीने आपण इलेक्ट्रॉन फील करत जातो, तर मग जो शेवटचा dx² - y² हा जो ऑर्बिटल आहे तो डिस्टॅबिलाइज असतो आणि मग हा इकडे इलेक्ट्रॉन जाण्यापेक्षा जो इकडचे इलेक्ट्रॉन फील झाले, तर तो इकडे अनपेअर्ड जाण्यापेक्षा तो इलेक्ट्रॉन dxy मध्येच जरी एक इलेक्ट्रॉन आहे, तर मग पुढचा इलेक्ट्रॉन जर येत असेल तो वरती जाण्यापेक्षा इथेच पेरिंग होणं प्रेफर्ड करतो. इथे पेरिंग झाल्यानंतर मग आपल्याला पेरिंग मिळते. त्याच्यामुळे जे पेरिंग असलेले जे कॉम्प्लेक्स किंवा जे ऑर्बिटल्स असतात तर ते डायमॅग्नेटिक नेचर दाखवतात. दॅट्स वाय द स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस आर डायमॅग्नेटिक. देन the square planar geometry is favored by metal having D8 configuration in presence of strong field, gives low spin complexes with unoccupied higher energy dx² - y² orbitals. तर D8 कन्फिग्युरेशन असणारे जे मेटल्स आहेत तर ते स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री फेवर करत असतात इन द प्रेझन्स ऑफ स्ट्रॉंग फील्ड किंवा लो स्पिन कॉम्प्लेक्सेस असल्यावर लिगॅन्ड जे आहेत किंवा स्ट्रॉंग फील्ड आणि वीक फील्ड कॉम्प्लेक्सेस असल्यावर D8 कन्फिग्युरेशन असणारे जे मेटल्स आहेत ते स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री जी आहे ती प्रेफर करत असतात किंवा फेवर्ड करत असतात विथ अनऑक्युपाइड एम्प्टी हायर एनर्जी dx² - y² ऑर्बिटल. तर त्याचे D8 असणारे एक्झाम्पल्स दिले आहेत. टेट्रासायनोनिकेलेट, देन टेट्राक्लोरो पॅलेडियम, then tetrachloroplatinate and tetraamino platinum. So this is all platinum palladium having D8 configuration, and all D8 configurations central metal or the metal having D8 configurations are favor square planar complexes. So D8 species with square planar geometry. Now for square planar complexes, the ligand field strength increases, then value of 10dq increases. तर स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेसमध्ये जर लिगॅन्ड फील्ड स्ट्रेंथ इन्क्रीज झाली तर 10dq ची व्हॅल्यू सुद्धा जी आहे ती इन्क्रीज होत असते. सो ड्यू टू हायर व्हॅल्यू ऑफ 10dq द कॉम्प्लेक्सेस सच ॲज टेट्राब्रोमो प्लॅटिनेट अँड द टेट्राब्रोमो पॅलेडियम आर द स्क्वेअर प्लेनर. आणि लिगॅन्ड फील्ड स्ट्रेंथ इन्क्रीज झाल्यामुळे जर 10dq व्हॅल्यू इन्क्रीज झाली, सो तर मग जे स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस आहे त्याची 10dq व्हॅल्यू ही हायर असते. तर जे अशा पद्धतीचे जे कॉम्प्लेक्स आहेत PTBr4 और द PDBr4 ते सगळे स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस असतात. देन ऑल द कॉम्प्लेक्सेस ऑफ PT2 and AU2 आर स्क्वेअर प्लेनर विथ weak ligand fields such as halides indicate presence of only one electron in dz orbitals. जर प्लॅटिनियम किंवा ऑरेट जे असतात त्याच्यात सुद्धा जर वीक फील्ड लिगॅन्ड सुद्धा प्रेझेंट असतील तरी ते जे कॉम्प्लेक्सेस आहेत तर ते स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री जे आहे ते दाखवत असतात. 10dq इन्क्रीज ॲज साईज ऑफ डी ॲटॉमिक ऑर्बिटल इन्क्रीज. जर डी ॲटॉमिक ऑर्बिटलची साईज जशी इन्क्रीज होत जाईल तर तशी 10dq व्हॅल्यूसुद्धा इन्क्रीज होत जाते. हे आपण फॅक्टर्स अफेक्टिंग मॅग्निट्यूडमध्ये सुद्धा आपण हे डिस्कस केलं आहे की प्रिन्सिपल क्वांटम नंबर इन्क्रीज झाला तशी 10dq व्हॅल्यू इन्क्रीज होत जाते. तर 3d to 4d 4d to 5d जी आहे 10dq व्हॅल्यू ती इन्क्रीज होत जाते. देन द D9 कन्फिग्युरेशन फॉर एक्झाम्पल कॉपर +2 then Ag+2 that means silver +2 are occasionally found in square planar complexes. म्हणजे ज्या सेंट्रल मेटल कॉम्प्लेक्सेसचं जे कॉन्फिग्युरेशन D9 कन्फिग्युरेशन असतं तर ते ऑकेजनली स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेस आपण त्याच्यात बघायला मिळत असतात. देन द क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग डेल्टा ऑक्टा इज लार्ज फॉर सेकंड अँड थर्ड रो ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट. तर सेम की जे प्रिन्सिपल क्वांटम नंबर जो आपण जस्ट डिस्कस केला की 3d to 4d 4d to 5d तशाच पद्धतीने जी क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग जी आहे ती लार्ज होत जाते फ्रॉम सेकंड टू थर्ड रो ट्रान्झिशन. वी नो दॅट द फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज, देन सेकंड ट्रान्झिशन सिरीज अँड
third transition series. First transition series is 3D series, then second transition is 4D, and the third transition series is 5D. तर सेम की जसा प्रिन्सिपल क्वांटम नंबर इन्क्रीज होत जातो तशी क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग एनर्जी सुद्धा इन्क्रीज होत जाते. देन द पेअरिंग एनर्जी करेक्शन इज निडेड बिकॉज प्री D8 metal ion has 2 unpaired electrons, but square planar D8 metal complex do not have unpaired electrons. तर इथे पेअरिंग एनर्जीचं करेक्शनसुद्धा गरजेचं पडतं कधी कधी, बिकॉज जे फ्री D8 मेटल आयन आहे त्याच्यात आपण जर बघितलं इलेक्ट्रॉन फिलिंग करून बघा D8 मेटल आयनमध्ये, त्याच्यात आपल्याला 2 अनपेअर इलेक्ट्रॉन बघायला मिळतात. पण जर D8 मेटल असणारा कॉम्प्लेक्स स्क्वेअर प्लेनर असेल तर त्याच्यात अनपेअर इलेक्ट्रॉन आपल्याला बघायला मिळत नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं वाटायला कॉम्प्लिकेटेड आहे, पण जर तुम्ही वाचलं 2-3 वेळा तर तुम्हाला स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्सेसची जी स्प्लिटिंग आहे ती कशा पद्धतीने आहे ती समजेल. तर अशा पद्धतीने हे चॅप्टरसुद्धा आपलं इथे कवर झालेलं आहे. तर या चॅप्टर नंतर पुढचं जे चॅप्टर आहे आपलं मॉडर्न थिअरीज ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स पार्ट डी. तर त्या डी पार्टमध्ये याच्यात परत CFTचा थोडा पार्ट आहे आणि उरलेला MOTचा पार्ट. तर मला असं वाटतं की पुढच्या चॅप्टरमधला जेवढा CFTचा पार्ट आहे आपण क्रिस्टल फील्ड थिअरी पूर्ण डिस्कस केली आहे, तर तेवढी कवर करून घेऊ. त्यानंतर आपलं जे पहिलं चॅप्टर आहे ते कवर करू आणि आपल्याला वेळ मिळाला तर आपण MOTसुद्धा डिस्कस करून घेऊया, म्हणजे आपले सेपरेटली जे टॉपिक्स आहेत ते कवर होऊन जातील. तर बघूया, जसं वेळ मिळेल तसं आपण कवर करायचा प्रयत्न करूया. तर बुक जर तुम्ही आपण प्रशांतचं बुक जर बघितलं तर त्याच्यात सगळे CFTसाठी क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग फॉर ऑक्टाहायड्रल, टेट्राहायड्रल आणि स्क्वेअर प्लेनरसाठी त्यांनी काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. तर ते एक्झाम्पल्स बघा, अतिशय त्यांनी व्यवस्थितपणे तिथे मांडलेले आहेत. हे चॅप्टर संपल्यानंतर पार्ट C संपल्यानंतर मागे एक्झाम्पल्स जे आहेत तेवढे जर तुम्ही बघितले तर त्याच्यातून तुमच्या अजून मॅग्नेटिक मोमेंटची, त्यानंतर स्प्लिटिंगची, स्क्वेअर प्लेनरसाठी, टेट्राहायड्रलसाठी तुमचे बऱ्याचशा कन्सेप्ट जे आहेत त्या क्लिअर होतील आणि ज्याच्यातून तुम्ही इझिली हे सगळं सॉल्व करू शकतात. तर त्याच्यात सगळ्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या दिलेल्या आहेत आणि प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व करून घेतलेले आहेत. तर अवश्य बघा, ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व करून बघा, जेणेकरून तुम्हाला अजून हे चॅप्टर समजण्यासाठी थोडी मदत होईल. तर आज इथे थांबूया आपण, पुढच्या लेक्चरला आपण बाकीचं डिस्कस करूया. थँक्यू.